नमस्कार. आज आपण बनवणार आहोत आंबोळी आणि चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत आंबोळ्या आणि त्यासाठी लागणारं साहित्य 4 वाटी तांदूळ, 2 वाटी उडदाची डाळ. हे आपण स्वच्छ धुवून 4 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. नंतर त्याची कृती बघूया. हे तांदूळ आणि उडदाची डाळ चांगली भिजलेली आहे. आता ते आपण मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया. वाटण बघा छान झालेलं आहे. आता टोपामध्ये काढून घेऊया. आपण ह्यामध्ये आता मीठ घालूया आणि ते चांगलं ढवळून घेऊया. चांगलं मिक्स झालं आता आपण त्यामध्ये तेल घालूया थोडं आणि हा कांदा ठेवून झाकण ठेवून त्याची आंबवायला ठेवूया. आपलं हे आंबोळ्याचं पीठ हे चांगलं वर आलेलं आहे. आपण त्यातला कांदा काढून घेऊया आणि चांगलं ढवळून घेऊया. गॅसवर आता आपण बिडं ठेवलेलं आहे. त्याला चांगलं तेल लावून घेऊया. आणि आपण आता ही आंबोळी त्यामध्ये घातलेली आहे. छान त्याला पोल पडलेले. ही आता जरा थोड्या वेळाची परतून घ्यायची. आपली ही आता पोळी तयार झालेली आहे. तशीच आता आपण दुसरी पोळी घालूया. चांगलं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. आता मी आता पोळी घातलेली आहे. ती छान पसरून घ्यायची. बघायला कसं छान छिद्र पडलेले तिथे बोलायला पाहिजे. म्हणजे पीठ व्यवस्थित आलेलं आहे. पण ही आता परतून घेतलेली आहे. त्याला वरून थोडं हाताने पाणी लावायचं. पाणी लावलं की ते आतल्यात छान शिजते. यात आपण परतूया. त्याला वरून पाणी लावूया. चला मग आपली ही आंबोळी आणि चटणी तयार झालेली आहे. या खायला.